शाळेत किंवा अगदी कोणाला असं मला योग्य नाही वाटत आहे तू हे खातीयस आई किंवा आजी किंवा आजोबा असं कधी झालंय का? वेल असं झालंय, पण म्हणजे माझ्या पर्सनल लाईफमध्ये म्हटलंस तर माझ्या प्रेग्नन्सी नंतर म्हणजे डिलिव्हरी नंतर स्पेशली या गोष्टी बरेचदा मला अनुभवायला मिळाल्यात की अगं तू एवढा लाडू खाल्लाच पाहिजेस, अगं तू खसखस्याची खीर खाल्लीच पाहिजेस, तुला दूध नाही येणार, तू बेसन खाऊ नको, तू गरमच पाणी पी, तू ताक पिऊ नको. सो या सगळ्या गोष्टी मला त्यांना पटवून सांगणं की नाही हे चुकीचं आहे, मला माहिती आहे काय केल्याने फरक पडतो, मला करू देत, हे त्यांना पटवणं मला त्यावेळेला थोडस डिफिकल्ट गेलं होतं. की मुळात वेट लॉसची व्याख्या काय आहे? ओके, तू बाजार हे जे म्हणलीस ना ते खरंच म्हणजे दुर्दैवी गोष्ट असं म्हणायला हवं. मी आता 15 वर्ष या फील्डमध्ये आहे उर्मिला, आणि म्हणजे माझ्या एज्युकेशन नंतर 15 वर्षाच्या प्रॅक्टिस नंतर आता ॲज अ डायटिशियन मला असं सांगावंसं वाटतं की तुम्ही जर तुमच्या शरीराचं ऐकलं, तुम्हाला कधी भूक आहे हे तुम्हाला समजू लागलं, तर तुम्हाला डायटिशियनची गरज नाही. वा बर. वेट लॉस लेमॅन्सच्या बाबतीत म्हणायला गेलीस तर वजन कमी करणं म्हणजे बारीक दिसणं इन शॉर्ट. पण माझ्यासाठी किंवा ॲज अ डायटिशियन मी सांगेन वेट लॉस इज गेनिंग हेल्थ अँड लुझिंग फॅट्स. क्या बात है. ओके, सो इट्स मोर ऑफ फॅट लॉस, चरबी कमी करणं वजन कमी करण्यापेक्षा. ऍब्सोल्युटली. हे बघ, तू जेव्हा वजनाच्या काट्यावर उभी राहतेस ना उर्मिला, तेव्हा तुझे कपडे, तुझे ऑर्गन्स, तुझं ब्लड, बोन्स, केस या सगळ्याचं वजन एकत्रितपणे येतं, ज्याला आपण वजन म्हणतो. ओके, पण वजन हे गुरुत्वाकर्षणाचा फोर्स नाही का? म्हणजे वजन तुझं जे पृथ्वीवर आहे ते चंद्रावर नसणार आहे. बरोबर. चंद्रावर वेगळं वजन येईल तुझं. बरोबर. पण तुझे फॅट्स जे तुझे इथे दिसत आहेत तेच तुझे सगळीकडे असणार आहेत, आणि फॅट्स एका नॉर्मल रेंजच्या पलीकडे गेले तर ते कमी करणं महत्वाचं आहे, आणि म्हणून फॅट लॉस महत्वाचं आहे, फक्त वेट लॉस नाही. आर यू अ फूडी? येस, वेल आय एम अ फूडी, बट सिन्स नाऊ आय नो व्हॉट आय एम इटिंग आय एम लिटल अवेअर व्हाइल इटिंग. ओके, बिकॉज इज इट इव्हन पॉसिबल, कारण की तुम्ही खवय्ये आहात पण तरी तुम्ही सगळ्या जीवन तत्वांचा, जीवन सत्वांचा आणि पौष्टिक तत्वांचा वगैरे एवढा सगळा विचार करताय, हे दोन्ही पॉसिबल आहे का? हो हो, येस ऍब्सोल्युटली पॉसिबल आहे. म्हणजे मला आता माझ्या मुलालाही कधी कधी अरे भाकरी खाणं असं म्हणताना चुकून तोंडात येतं, अरे आयन खाणं. आर यू सिरियस? दॅट्स जस्ट अमेझिंग. केलीच खाते आणि ब्रोकोलीच खाते आणि ब्रेकफास्ट कॉर्नफ्लेक्स खाते, पण त्यापेक्षा आय वुड से तुम्ही उपमा पोहे घरी बनवून खा. आणि इनफॅक्ट वेट लॉस मध्ये काकडी, गाजर, कांदा, टोमॅटो ह्याचे लोकल इथे मिळणारे सॅलड्स आहेत ते खाऊन जितकं स्किन टाइटनिंग होतं तितकं या झुकिनी ब्रोकोलीनी होत नाही. ओ गॉड, आय हॅव टू शिफ्ट माय एंटायर फ्रिज. जे डाएट लिहून देतात किंवा डायटिशियन्स असतील, मला त्यांचा धंदा बंद करायचा नाही, पण मला प्रश्न असा विचारायचा आहे की त्यांच्याकडून शक्यतो अशा गोष्टी लिहून दिल्या जातात की ज्या सगळ्याच खरोखरीच परदेशी असतात, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल? आपल्या मागच्या पिढीतल्या लोकांनी इतक्या एक्स्ट्रीम मेजर्स घेतल्या होत्या वेट लॉस साठी, म्हणजे त्या काही डेंजरस आहेत आणि काही फनी पण आहेत. त्याला टेप वर्मच्या गोळ्या मिळायच्या. तुला टेप वर्मच्या गोळ्या खायचे लोक, आणि ते घेतल्यानंतर मग जो काही पोटात त्रास व्हायचा ते खा, त्याच्यामुळे फूड न पोटात गेल्यामुळे जो काही वेट लॉस व्हायचा त्याच्यावर पण लोक हॅपी असायचे. म्हणजे त्याला टेप वर्म डायट म्हणून ते फेमस झालं होतं, शेवटी ते बॅन करण्यात आलं. बर. अमेरिकेत एक लकी सिगरेट ब्रँड म्हणून ब्रँड आहे जो अचानकपणे फेमस झाला, बिकॉज लोकांनी म्हणजे त्या मार्केटिंगच्या लोकांनी अशी ऍड करायला सुरुवात केली की तुम्हाला क्रेव्हिंग झाले फूडचं तर तुम्ही सिगरेट ओढा. ओ गॉड. म्हणजे लोकांना सिगरेट ओढणं सुद्धा चालायचं वजन कमी होत आहे म्हणून. इतके लोक त्यावेळी क्रेझी होते. स्लीपिंग ब्युटी म्हणून डाएट होतं की लोक झोपेच्या गोळ्या घेऊन झोपायचे, झोपलं तर खाणार कसं ना, म्हणजे वजन कंट्रोलमध्ये. माय गॉड. म्हणजे या लेवलचे फॅट डाएट्स लोकांनी केले, त्यापेक्षा आपली पिढी बरीच म्हणायची. फारच चांगली. दोनदा का होईना खातीये तरी. अगदी बरोबर आहे. ही एक हिंदी मालिका करत होते तर त्यातली एक आर्टिस्ट होती, तर ती प्रत्येक वेळी जेवल्यानंतर उलटी करायची. येस. हे इतकं कॉमन आहे दुर्दैवानं सगळ्या टेलिव्हिजन इंडस्ट्री आणि फिल्म इंडस्ट्री आणि मॉडेलिंग इंडस्ट्री मध्ये स्पेशली, बिकॉज तुम्ही उंच असता, मॉडेल्स आर सो टॉल, दे आर ऑल अबाव 5'9",
आणि 5'8" 5'9" च्या वरती तुमची उंची आहे, तुमच्या इतक्या उंच शरीरासाठी शरीर यष्टीसाठी तुम्हाला किती जीवनसत्व आणि केवढं खाल्लं पाहिजे, पण त्या काड्या दिसण्यासाठी आणि अंडरवेट सतत राहण्यासाठी चक्क घशामध्ये बोट घालून उलटी केली जाते. म्हणजे अशा बऱ्याच केसेस आमच्याकडे क्लिनिकमध्ये येतात सुद्धा ज्यांना आम्हाला खूप काउन्सिलिंग करावं लागतं. मला माझ्या उर्मिला निंबाळकर नावाच्या युट्यूब चॅनलवरती खूप कमेंट्स येतात, त्यातली एक कमेंट अशी असते आणि ज्याचा मला तुम्ही खरं तर उत्तर देऊ शकाल, की जे पिगमेंटेशन होतं म्हणजे जे आणि नुसतं चेहऱ्यावरचंच वांग असं नाही पण मान काळी होणं किंवा डोळ्यांच्या खाली ब्लॅक सर्कल्स येणं किंवा चेहऱ्यावरची लव वाढणं, याचा ऍक्च्युली संदर्भ डायरेक्टली तुमच्या पीसीओडी जर तुम्हाला असेल किंवा हॉर्मोनल आहे की तुमच्या केसा तुमचे केस जास्त वाढतायत स्किनवरचे म्हणजे चेहऱ्यावरचे वगैरे, पण मुळाकडे जायचंच नाहीये ना. गंमत अशी आहे की कितीही महागाची अंडर आय क्रीम विकत घेतली जाते पण पीसीओएस जो लाईफस्टाईल संदर्भातला जो डिझीज म्हणूयात किंवा सिंड्रोम म्हणूयात आहे त्याच्याविषयी मुळाशी जाऊन तोटी कोणालाच बंद करायचे नाही. बऱ्याचदा असं जाणवतं की अजिबात व्यायाम न करता फक्त डाएट करून ओके स्पेसिफिक डाएट करून वजन कमी केलं जातं, हे कितपत योग्य आहे? पण योग्य अयोग्य हे इंडिव्हिज्युअलाइज्ड आहे. हे बघ, एक्सरसाइज करावी सगळ्यांनीच, म्हणजे फिजिकल फिटनेससाठी, स्टॅमिनासाठी, हार्ट पंपिंगसाठी, स्किन छान राहावी म्हणून, सगळे हॉर्मोन्स छान पडावेत म्हणून एक्सरसाइज केलीच पाहिजे. पण वजन कमी करण्यासाठी एक्सरसाइज केलीच पाहिजे का? तर नाही. आय ऑलवेज से दिस उर्मिला की वेट लॉस इज जस्ट अ गेम ऑफ कॅलरीज आणि इट इज ऑल मेंटल, इट इज नॉट फिजिकल. तुम्ही तुमचं कॅलरी इनटेक रेस्ट्रिक्टिव्ह ठेवा, तुमचं वजन कमी होणार आहे, आणि कॅलरीज वाढवा, तुमचं वजन वाढणार आहे. खूप छान गोष्ट मेन्शन केलीत की सीझनल गोष्टी खाणं खूप गरजेचं आहे. तर आता अशी झाली गंमत की चालू आहे ऑक्टोबर आणि पडतोय धोधो पाऊस, हो ना, तर मग आणि तरी बाहेर कलिंगड मिळतं, हा जो गोंधळ आहे त्याच्यात मी कसं ओळखायचं काय सीझनल आहे काय नाही, आणि ते फक्त फळांपुरतं अवलंबून आहे का? नाही, फक्त फळांपुरतं नाही. आता हा ऑक्टोबर महिना आहे, इथे आता गरम असणार सगळं, त्याच्यामुळे तुम्ही थंड खा, नाचणी खा, तुळशीचं बी घ्या, असं मी म्हटलं, गुलकंद घ्या, तर बाहेर पाऊस पडतोय. सो म्हणजे तुळशीचं बी आणि नाचणी खाऊन थंड असल्यामुळे एखाद्याला अजून सर्दीच व्हायची. बरोबर. सो आता सीझन पण आपल्या इथे थोडेसे चेंजेस दाखवतोय. सो आता इथे पावसाळा असताना तुम्हाला जर कलिंगडं चांगली मिळत असतील आणि खायची असतील तर आय वुड से तुम्ही सकाळच्या वेळेत खा, त्याने कफ होणार नाही, इव्हनिंगच्या वेळेला खाऊ नका. तुम्हाला केळं खायचं असेल या सीझनमध्ये तर तुम्ही केळ्याला थोडस तूप किंवा मध लावून खा, त्याने कफ होत नाही, आणि सकाळच्या वेळेत घ्या. सो यासारखे छोटेसे फेरफार करून आपण त्या गोष्टी खाऊ शकतो या सीझनमध्ये. तुमचं वजन छान आहे, तुम्हाला कोणतंच वेट गेन किंवा वेट लॉस करायचं नाहीये, पण तरीही तुम्ही डाएट घ्यायला हवी किंवा डायटिशियन कडे जायला हवं, प्रोफेशनल हेल्प घ्यायला हवी, हे कितपत खरं आहे? जर ते खरं असेल तर ते लहान मुलांच्या बाबतीत सुद्धा लागू होतं का? सगळ्यात महत्वाचं म्हणजे उर्मिला, आपण एखादं कपडे सुद्धा जेव्हा घ्यायला जातो, एखादं ड्रेस मटेरियल घ्यायला जातो, तेव्हा 4 वेळा हात लावून बघतो, हे आपल्या अंगाला त्रास देणार नाही ना, टोचणार नाही ना. बरोबर. म्हणजे एखादं फूड पोटात घालताना आपल्याला 100 वेळा विचार करायला पाहिजे, नाही का? बरोबर, ऍब्सोल्युटली. जसं आपलं ब्रेन झोपू नाही शकत, झोपत नाही आपली बॉडी झोपल्यानंतर, पण ब्रेन इज ऍक्टिव्ह ऑल द टाइम. तसं डिटॉक्सिफिकेशन इज अन ऑनगोइंग प्रोसेस, यू कॅन डू इट फॉर अ डे ऑर सो, ते चालूच असतं, टॉक्सिन्स बाहेर काढणे आणि ते बॉडी करतच असते. बरोबर. आपण फक्त अँटीऑक्सिडंट्स द्यावे लागतात असं. बरोबर.